नमस्कार. माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या युट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 7वी विषय गणित घटक मसावी लसावी. त्यामधील लसावी मसावी काढणे आणि दोन संख्यांचा गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी हे समजून घेणे हे पाहणार आहोत. तर प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, 18 व 30 यांचा लसावी व मसावी काढा, त्यांचा गुणाकार व दिलेल्या संख्यांचा गुणाकार यांची तुलना करा. ठीक आहे, आपण उभ्या मांडणीने हे उदाहरण सोडूया. इथे 18 लिहिले, इथे 30 लिहिले. आता 2 नी भाग जाईल का? जाईल, कारण एकक स्थानी 8 आहे, इथे एकक स्थानी 0. 2 ची कसोटी सांगते ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतील त्या संख्येला 2 ने पूर्ण भाग जातो, निशेष भाग जातो. ठीक आहे, मग इथे 2 घेऊ. 2 ने 18 ला भाग लावला 9 येतं, 2 9 18. आणि 2 ने 30 ला भाग लावला तर 15 येतं. 15 2 30. आता भाग कसा लागतो ते पण बघू आपण. बे एके बे. हा एकचा भाग लागला, 3 2 गेले, बाकी राहिले 1. त्याच्या पुढे घेतला 0, झाले 10, बे पंच 10. हा असं. आता 2 नी 9 ला आणि 15 ला भाग जाणार नाही, दोन्ही संख्यांना भाग जायला पाहिजे ना. मग 3 नी जाईल का? तर जाईल ना. 3च्या पड्यात 9 पण आहेत आणि 15 पण आहेत. मग 3 घेऊया इथे. 3 त्रिक 9 आणि 3 5 15. 3 आणि 5 या मूळ संख्येत, म्हणजे आता यांना कोणत्या संख्येने भाग जाईल का? 1 या संख्येने जाईल, पण तो भाग लावून उपयोग नाही, कारण भागाकार केला तर पुन्हा 3 आणि 5 येईल. पुन्हा तुम्ही 1 घ्या, पुन्हा 3 आणि 5 येईल, तर त्याचा उपयोग नाही. मी आता हे एवढंच आपलं उदाहरण. मूळ संख्या आल्या, थांबूया. आता याचा मसावी जो आहे तो काय आला? यांचा गुणाकार. म्हणून मसावी बरोबर 2 गुणिले 3 बरोबर 6 आणि लसावी बरोबर 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 5. लसावी लघुत्तम सामायिक विभाज्य. 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 5, 2 त्रिक 6, 6 त्रिक 18, 18 पंच 90. मसावी गुणिले लसावी बरोबर 6 गुणिले 90. मसावी 6, लसावी आहे 90. या दोघांचा गुणाकार केला तर 6 9 54, हे शून्य आहेत, 540 बरोबर. दिलेल्या संख्यांचा गुणाकार बरोबर 18 गुणिले 30, 18 0 0 आणि 18 त्रिक 54 म्हणजे 540. दिलेल्या संख्यांचा गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी. आलं लक्षात? म्हणजे या दिलेल्या ज्या संख्या आहेत त्यांचा गुणाकार जो येतो तोच असतो मसावी गुणिले लसावी. ठीक आहे, हे मला समजले. काय समजले मला? यावरून असे दिसते की दोन संख्यांचा गुणाकार त्या दोन संख्यांच्या मसावी व लसावी यांच्या गुणाकारा एवढा असतो. ठीक आहे, या विधानाचा पडताळा आता खालील संख्यांच्या जोड्यांसाठी घ्या. ठीक आहे, आता पुढे आणखीन आपण बघूया. 15 48. 15 आणि 48 3 नी भाग जाईल. कसोटी माहिती आहे 3 ची. अंकांची बेरीज करा, त्याला 3 नी भाग जातोय का बघा. 15 3 च्या पड्यात आहेत, 48 3 चा पडा पण 3 10 30 पर्यंत म्हणतो, मग नाही आहेत. मग यांची अंकांची बेरीज करू. 4 आणि 8 12, 3 चौक 12, म्हणजे 3 नी भाग जाईल. 3 5 15 आणि याला भाग लावू. 3 1 3 बाकी राहिली 1, त्याच्या पुढे 8 म्हणजे 18, 3 18 16. 5 आणि 16 ला कोणत्याही संख्येने भाग जात नाही ना. अशी कोणती संख्या ज्याने 5 ला पण जातो आणि 16 ला पण जातो? तर नाहीये, म्हणजे यो 3 आला. मग मसावी आला 3 आणि लसावी 3 गुणिले 5 गुणिले 16. बरोबर आहे ना? हे सगळे आपण घेतो, तुम्हाला माहिती आहे. 3 5 15, 15 गुणिले 16 240. करून बघा. 15 चा 90 0 चला 9, 15 1 15 आणि 9 24, 240. मसावी गुणिले लसावी. मसावी आहे 3, लसावी आहे 240. 3 गुणिले 240 बरोबर 720. आता दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार करा. 15 गुणिले 48 बरोबर 720. करून बघा. 15 8 120 0 चला 12, 15 चौक 60, 60 आणि 12 म्हणजे 60 आणि 10 70, 70 आणि 2 72. अशा पद्धतीने बेरीज करायचा प्रयत्न करा, म्हणजे काय पटकन तुमची बेरीज होईल सोप्या पद्धतीने. म्हणजे दिलेल्या संख्यांचा गुणाकार जो आहे तो 720 आहे. तो मसावी गुणिले लसावी इतकाच आहे, कारण मसावी गुणिले लसावी पण 720 आहे. 14 आणि 63. बघा, उभ्या मांडणीने आपण हे उदाहरण सोडवतोय. 14 आणि 63 हे या 7 ने विभाज्य संख्या आहेत, बरोबर आहे. मग 7 दुने 14, 7 9 63. आता 2 आणि 9 या सहमूळ संख्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना काही कोणत्या संख्येने भाग जाणार नाही. मग मसावी किती आला? 7 आला.
आणि लसावी बरोबर 7 गुणिले 2 गुणिले 9. 7 दुनी 14, 14 9 126. मसावी गुणिले लसावी बरोबर 7 गुणिले 126, कारण मसावी 7 आहे, लसावी 126 आहे. 7 6 42, 2 हात चाला 4, 7 दुनी 14, 4 18, 8 चाला 1, 7 1 7 आणि 1 8, म्हणजे 882 मसावी गुणिले लसावी. आणि दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार 14 गुणिले 63, तो आला 882. 14 त्रिक 42, 2 हात चाला 4, 34 84 आणि 4 88, म्हणजे 882. दिलेल्या संख्यांचा गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी. आलं लक्षात? 75 आणि 120 उभ्या मांडणीने सोडूया. आता बघा 75 आणि 120 ला 3 नी भाग जातो, 2 नी जात नाही, कारण एकक स्थानी इथे 5 आहे, बरोबर ना. समसंख्या असेल तर 2 नी भाग जातो, बरोबर ना. आता 3 नी भाग जातो, हे कसं कळलं तुम्हाला? तर 3 ची कसोटी सांगते की संख्येतील अंकांची बेरीज करा, आणि त्याला जर 3 ने भाग जात असेल तर त्या संख्येला 3 ने भाग जातो. म्हणजे आता हे अंक कोणते? 7 आणि 5 आहेत. 7 आणि 5 ची बेरीज केली आपण, आले 12, बरोबर आहे. मग 3 नी 12 ला भाग जातो, 3 चौक 12 माहिती आहे ना. आता 120 मध्ये अंक आहेत 1 2 0, 1 2 0, म्हणजे 1 आणि 2 3, 3 अधिक 0 3, मग 3 ला 3 नी भाग जातो, म्हणजे 3 नी भाग जातो. मग तो किती जातो तो भाग लावूया. आता बघा तो आला 25, 25 त्रिक 75, तो कसा आला ते पण बघू आपण. 3 दुने 6, 7तून 6 गेले, बाकी राहिली 1, 1 च्या पुढे 5 15, 3 5 15, म्हणून ते 25 झालेलं आहे. आता 120 चं तसंच, 3 चौक 12 आणि हा 0, म्हणजे 3 0 0, म्हणजे 40. आता बघा दोन्ही नाही जाणार आहे 25 ला आणि 40 ला, कारण दोघांनाही जायला पाहिजे ना. दोन्ही 25 ला नाही जाणार, 40 ला जाईल, पण आपल्याला दोघांनाही गेलं पाहिजे. मग 2 नको, मग 3 नी पण नाही जाणार आहे, 4 नाही जाणार आहे, 5 नी जाईल का? हो जाईल ना, कारण 5 ची कसोटी सांगते की एकक स्थानी 0 किंवा 5 हवा. इथे 0 आहे, इथे 5 आहे, म्हणजे 5 नी जाईल. 5 नी भाग लावूया. 5 5 25 आणि 5 8 40. आता 5 आणि 8 या संख्येनं 1 सोडलं तर दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जाईल का? नाही जाणार ना. नाही, ते सहमूळ संख्या आहे 5 आणि 8. मग झालं आपलं उदाहरण. आता इथं या ठिकाणी मसावी काय आला? 3 गुणिले 5 बरोबर 15, आणि लसावी 3 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 8, तो आला 600. म्हणजे बघा 5 3 5 15, 15 5 75, 75 गुणिले 8 600. मसावी गुणिले लसावी 15 गुणिले 600 9000, 15 0 0, 15 0 0, 15 6 90, 9000. ठीक आहे. दिलेल्या संख्यांचा गुणाकार 75 गुणिले 120, तो आला 9000. करून बघा वाटल्यास. दिलेल्या संख्यांचा गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी. आलं लक्षात? आता बघा 15 45 व 105 यांचा लसावी व मसावी काढा. उभ्या मांडणीने काढूया. आता 15 45 105 याला कोणी भाग जातो बघा. दोन्ही तर नाही जाणार, पण 3 नी बघूया. 3च्या पुढे 15 आहेत. 45 ला जातो की नाही? 3 ची कसोटी सांगते की संख्येतील अंकांची बेरीज करा, त्याला 3 ने भाग जातो का बघा. मग 45 म्हणजे 4 आणि 5 9, 3 ने भाग जातो. 105 1 आणि 5 या अंकाची बेरीज केली तर 6 होतात. 7 0 म्हणजे 6, म्हणजे 3 ने भाग जातोय, बरोबर ना. 3 3 5 15. आता 45 ला 3 1 3, बाकी राहिली 1 1 च्या पुढे 5 15, 3 5 15, म्हणजे 15. हे कसं आलं? 3 1 3, 4तून 3 गेले, राहिले 1 1 च्या पुढे 5 झाले 15, 3 5 15, असं 3 त्रिक 9, बाकी राहिली 1 3 5 15, म्हणजे 35. आता 5 15 35 ला 2 ने नाही जाणार, 3 ने नाही जाणार, 4 ने नाही जाणार, पण 5 ने जातोय भाग. 5 ची कसोटी सांगते एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर 5 ने भाग जातो. 5 1 5, 5 त्रिक 15, 5 7 35. आता 1 3 7 या संख्यांना भाग जाणारी कोणती संख्या आहे का? नाहीये, एकच आहे. पण 1 ने भाग लावला तर पुन्हा ते एकच येणार आहे, म्हणजे आहे तेच येणार आहे. 1 नाही येणार, आहे तेच येणार, म्हणजे 1 ला भाग लावला तर 1 येणार, 1 ने 3 ला भाग लावला 3 येणार, 1 ने 7 ला भाग लावला 7. त्यामुळे 1 काही घेऊन जमत नाही. मग आता याचा मसावी किती आला? 3 गुणिले 5 बरोबर 15, आणि लसावी 3 गुणिले 5 गुणिले 1 गुणिले 3 गुणिले 7, 3 गुणिले 5 गुणिले 1 गुणिले 3 गुणिले 7, 3 5 15, 15 गुणिले 1 15, 15 त्रिक 45, 45 गुणिले 7 315. तर 15 45 व 105 यांचा लसावी 315 व मसावी 15 आहे. आलं लक्षात?
उदाहरण 2 अंकी 2 संख्यांचा गुणाकार 1280 आहे आणि त्यांचा मसावी 4 आहे, तर त्यांचा लसावी काढा. ठीक आहे, काढूया. काय एवढं मोठी गोष्ट आहे. मसावी गुणिले लसावी बरोबर दिलेल्या संख्यांचा गुणाकार. हे आता आपण पाहिलं होतं ना, मसावी गुणिले लसावी बरोबर दिलेल्या संख्यांचा गुणाकार. आता 2 संख्यांचा गुणाकार दिला 1280, मसावी दिलाय 4, लसावी काढायचंय. 4 गुणिले लसावी बरोबर 1280, म्हणून लसावी बरोबर 1280 भागिले 4. आता 4 ने भागूया. 4 त्रिक 12, 4 दुने 8, 4 शून्य 0 म्हणजे 320. बरोबर. हे हा भागाकार डायरेक्ट आला पाहिजे. 12 आहेत म्हणून 4 त्रिक 12, 12 तून 12 गेले 0, 4 दुने 8 आणि 4 शून्य 0 म्हणजे लसावी आला 320. झालं, उदाहरण पण झालं आपलं. धन्यवाद. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या युट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. बेलच्या आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.